आम्ही आता कर्नाटकातल्या खानापूर ह्या मतदारसंघात आहोत आणि या मतदारसंघाचे जे भाजपचे उमेदवार आहेत श्री विठ्ठल हालगेकर यांच्याशी आम्ही असा बातचीत करणार आहेत। सध्याचं खानापूरचं वातावरण काय आहे, त्यांच्यानी खानापुराच्या जो कोणता मुद्दा घेऊन ही निवडणूक लढत आहेत याबाबत आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहेत। सर नमस्कार। सर नमस्कार। सध्या तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय खानापूर तालुक्यातून, खानापूर मतदारसंघातून? खानापूर मतदार क्षेत्राचा सर्वांगीण विकास करूया, तर लक्षात ठेवा खानापूर हे या मतदारसंघामध्ये भाजपमय वातावरण आहे आणि संपूर्ण तालुका ढवळून निघाला आहे की भाजप प्रत्येकाच्या मनी आहे, अशा पद्धतीने वातावरण आहे। सध्या तुम्ही हे खानापूर तालुक्यातलं जे निवडणूक लढण्याचं ठरवलं आहे तर कोणते मुद्दे घेऊन तुम्ही सर खानापूर लढवण्याची हे केला, म्हणजे विचार घेतला आहे सर? खानापूरमध्ये मागील ज्या 5 वर्षामध्ये ज्या मोठ्या समस्या ज्या घडल्या त्या म्हणजे रस्ता, पाणी आणि ह्या 2 समस्या आहेत। रस्ता तर बऱ्याच ठिकाणी जाऊन पोचलेला नाही, चांगला रस्ता नाही, येण्या जाण्यासाठी अडचण आहे, ती समस्या पहिली सोडवायची आहे। शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत आणि त्यांच्यावर कसा फोकस करतात? पूर्वापार पद्धतीनं इथं शेती केली जाते, पावसाच्या पाण्यावरती शेती असल्यामुळे या ठिकाणी जेव्हा पावसाळा चालू असतो तेव्हाच या ठिकाणी शेती होते। आम्हाला कायमस्वरूपी ज्या औद्योगिक पद्धतीनं ऊस पीक वगैरे काढायचं असेल तर निरावरीसारखी योजना इथं राबवणं अत्यंत गरज आहे, कारण म्हादाईसारखा प्रकल्प तुम्हाला माहीत आहे की इकडं पाणी हे जाणार आहे असं समजतं आहे, ते पाणी आम्ही आमच्या तालुक्यालाच वापरायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत जास्त। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.